पावला खूप छान उपमा आहे. चविष्ट. 皆さんこんにちは。私の名前は翔子です。私は日本人です。नमस्कार. माझं नाव शोक आहे. मी जपानी आहे. मला भारतीय संस्कृती खूप आवडते. मी भरतनाट्यम नर्तिका आहे. मी दररोज गाणी नाचते. मी माझ्या YouTube चॅनेलवर काम करत आहे. कृपया माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मी मराठी शिकत आहे कारण मला भारताबद्दल नवीन गोष्टी शिकायच्या आहेत. मला नवीन लोकांना भेटायचे आहे. मी थोडा मराठी बोलते. या वर्षा मला अजून जास्त मराठी शिकायचे आहे. मला मराठी लोकांशी गप्पा मारायच्या आहेत. आता मी मराठी कशी शिकते ते तुम्हाला सांगते. आधी मी सर्व अक्षर शिकले म्हणजे बाराखडी. जर तुम्हाला बाराखडी आली तर तुम्ही कोणताही मराठी मजकूर वाचू शकता. गोष्टी आणि कविता वाचू शकता. माझे गुरु कौशिक लेले यांची वेबसाईट एक नंबर आहे. मी बहुतेक वेळा यांची वेबसाईट बघते आणि व्याकरण आणि वाक्ये शिकते. मला कॉन्व्हर्सेशन पाठ पण खूप आवडतो. मी वाक्ये मोठ्याने वाचते आणि यांची अभ्यास करते. माझे गुरु कौशिक लेले दर आठवड्याला आम्हाला ऑनलाईन मराठी शिकवतात. ते आम्हाला खूपच मदत करतात आणि माझे मित्र पण माझी मदत करतात. भाषा शिकणे कठीण आहे पण भाषा शिकायला खूप मजा पण येते. प्रयत्न चालू ठेवा. नक्कीच आपण आपले ध्येय गाठू शकाल. धन्यवाद. पुन्हा भेटू. लेन, तू भारतात गेला होतास ना? त्याबद्दल आम्हाला सांगतोस का?